गॅसबर कार्डोस कळ्यानगर 5000 रुपया तसेच रायतुरा स्पोर्ट्स क्लबाचो रायतुरा स्पोर्ट्स क्लबाच्या 25 वर्षा समोयात आणि आमका आयच्या दिसाक हौदीचो इनाम 25,000 रुपया स्पॉन्सर केला मॅकलिन कुलासो राशो 20,000 रुपया निक्टोस डॉन बॉस्को ओरोटरी फावेला आणि आपलो दुसरो गोल आपल्या खात्यात जोडून घेतला वडल्यान ताळी मारून शाबासकी घेया बरो खेळ आमच्या मुखार ताणी दवरला तिक दोनूय टीमी टाइम मागता कॅप्टनाच्या